हाय फ्रेंड्स, मी मनीषा रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करते। तर आज आपण रेसिपीमध्ये पाहणार आहोत उरलेल्या चपातीपासून उपमा कसा बनवायचा ते। तर त्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहेत। हे बारीक चिरून घेतलेला एक कांदा आहे, हे काही शेंगदाणे घेतले, हे कढीपत्त्याची काही पानं, 2 हिरवी मिरची चिरून घेतली आणि कोथिंबीर। तर इथे मी आता थोडंसं मीठ घेतलेलं आहे, पाव चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा लाल तिखट। तर चला तर मग आपण रेसिपी स्टार्ट करूया। इथे मी बारीक चपाती तोडून घेतलेली आहे। आता आपल्याला याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे। तर हे पहा फ्रेंड्स, अशी आपल्याला चपाती येते मिक्सरला ग्राइंड करून घ्यायची आहे। गॅसवरती एक कढई ठेवून घेतलेली आहे। कढईमध्ये मी 2 टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे। आपलं ऑइल चांगलं गरम झालेलं आहे। आता आपल्याला यामध्ये जिरे टाकून घ्यायचे आहे। जिरे छान आपले चटकले आहेत। सोबतच आपल्याला मोहरी पण टाकून घ्यायची आहेत। मोहरी पण आपल्या छान असे चटकले आहेत। आता आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे। कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे। आता आपल्याला यामध्ये शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत। शेंगदाणे छान असे फ्राय करून घ्यायचे आहे आपल्याला। खरपूस असे आपल्याला शेंगदाणे इथे फ्राय करून घ्यायचे आहेत। आता आपण यामध्ये कढीपत्ता पण टाकून घेतलेला आहे। आता आपल्याला यामध्ये बारीक चिरून घेतलेल्या 2 मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत। मिरच्या पण आपल्याला छान असं फ्राय करून घ्यायच्या। आता लगेच आपल्याला यामध्ये कोथिंबीर टाकून घ्यायची आहे। आता जे आपण सुके मसाले काढून घेतले होते ते आता आपण यामध्ये घालून घेऊया। सुके मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला। याला छान असं परतून घ्यायचं आहे। आता आपल्याला आपण जी चपाती बारीक करून घेतली होती ते टाकून घ्यायची आहे। आता चपाती आपल्याला छान अशी मिक्स करून घ्यायची आहे। जर आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा विसरू नका फ्रेंड्स। तुम्हाला आजचा उपमा कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद। तर हे पहा फ्रेंड्स, किती छान आजचा उपमा झालेला आहे। खायला खूप छान आणि खूप टेस्टी लागतो। एकदा करून पहा। एकदा नक्की करून पहा। खूपच छान असा आपला उपमा चपातीचा तयार झालेला आहे। हे पहा, चॅनलला प्लीज सबस्क्राईब केलं नसलं तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या। धन्यवाद। पुन्हा भेटूया नेक्स्ट आपण रेसिपीमध्ये।